तो मुख्य भाई खया कोण? हे आमचो बाबलो भाई. बाबलो चुलीकडे, नाही ते काय चुलीच्या कानाकडे ऊब घेता तो. काय ते काय नाही रे. तो तर थंड तो गारटला होता. पाऊस पडता बाहेर तर तो ऊब घेता. जेवणापुरते आम्ही आता 5 वडे काढणं काय आपला 1 किलोचे एवढेच झाले. मी असून डायलॉग मारणार डायरेक्ट. तुम्ही फक्त मागसून कॅमेरा मागसून गजाली मारणारच गेलास. काय ते बघते शॉपिंग बघा 3 कॅरेक्टर आहेत घरात, सगळे बुतुरत. आणि हय बघा हय मालवणी रायताची रेसिपी चालू आहे. समुद्रावरची त्यांना सांगशाय नाही ते एक नंबर काय काय ते फिरवणुकीचे जे पिक्चरचे स्टाईल होईल ना हा. त्याच्यात ते एक नंबर. रील बनवण्यात हा रील बनवणे रील बनवण्यात बाबलो एक नंबर आहे. बाकी आपण साखर जाऊन हा त्याच्यात उभं आहे ह्याची आहे. काय येते काय ना आम्हाला रील करता येते. गावची टीम मुतूर येते. हे बघा यासाठी काय हो चालू आहे. आणि हे बघा जेवण मोकळे झाले. हे बघा किती वेळ वाट बघणार. पडद्यामागची काजाड कंपनी झाले झाले. आता खाऊन झाले, अजून परत काय झाले. अशा प्रकारे आमचे वडे झालेले आहेत. हम्म. आता आम्ही टेस्ट करणार, बघणार नाही आता टेस्ट कशी आली. सेटअप बघा एकदम मस्तपैकी रेडी आहे. चुलीवरचं जेवण अरे सेटअप बघ काय आहे तो होय हो खतरनाक. भारीच केला. सेटअप मध्ये थोडं जरा फेरबदल करू जो लागणारा. तज्ञांचं तसं मत आहे की कडाप्प फुटणारा. म्हणून जरा आम्ही सेटअप मध्ये बदल करत आहोत. असं फुकण बाहेर टाकूया. काय टाकूया वाळू? हा वाळू टाका. सेटअप बरोबर होईचा बघ. थांबा. त्या वर्ष नाचन झाला असता तर त्याका बाजूक कर. त्या वर्ष नाचन झाला असता तर त्याका बाजूक कर. भांडी बिंडी बघ येतं. ती नाही येत. नंतर मागला एडिट करताना दिसला मग तुला येतात दिसत होता. भेटले फक्त दिसत बाकी दिसतात ना असे काय. कपडे कसे दिसतात. स्टार्ट काय आहे बाबा. अरे बाबा होय म्हटलंय ना. कॅमेरामॅन रोलिंग. नमस्कार मित्रांनो, मालवणी राहता या आपल्या अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. तर आज बघू शकता सेटअप सगळा कसा बदललेला दिसतोय तुम्हाला. याआधी असा कधी सेटअप झालेला नव्हता. बऱ्याच दिवसापासून आमची तयारी चाललेली ह्या सेटअप करायची. पण ह्या सेटअपसाठी आपले शेफ बदललेले आहेत, नवीन शेफ आहेत. हे आपल्या आधी पण दिसले असतील आपले काका. हे नमस्कार. बटाटे वडे. बटाटे वडे म्हणजे हे रेग्युलर की तुमची नवीन स्टाईलवालेच काय? नाही रेग्युलरचे. रेग्युलरचे ना, फक्त तुमच्या हाताने बनवणार वेगळी गावात नाही. तेच नाही. अरे आता काय काकांची म्हणजे बटाटे बनवण्याची. काकांचं वडो नाही काकांचे बटाटे वडे बनवण्याची टेस्ट नाही आहे. हा काकांचं वडे म्हटलं तर फरक अनेक होतं. 1 किलो बटाटे होत नक्की आहे. हो. आधी ते थांबा, आधी परत घ्यावा तो कट कर. 1 किलो बटाटे थांबा. हा तर आता काय बटाटे वड्यासाठी काय काय साहित्य? फोडणीसाठी मोहरी. ह्या जलसून सुरुवात हा कर. हे बटाटे. थांबा म्हणून तो सांगतोय. ऐक. थांबा ऐक नाही माझा ऐका. ठेवा आधी खाली ठेवा ते हे फोडणीसाठी तेल. थांबा. हा बट आताही ठेवा तेलाची बॉटल तरी तुमच्या त्या हातात. हां सांगा आता ते बटाटे कापून झालेले आहेत. बटाटे कापून थांबा थांबा. माझ्या आवाजावर ओव्हरलॅप करू नका अजिबात. चला रेडी झाला आता सगळा साहित्य. रेडी झालेला. बटाटे बिटाटे कापून झालेले आहेत. बटाटे कापून झाले. आता ते तेल घालून फोडणी तळण्यासाठी असं सांगा. चलो थांबा. काय तुमका आता गो डबा गो असं तर करून मिळतं ना. मग कसं लागणार आता. लागा कोय पुष्पक नेऊन लाव त्याचे. अरे देवा. झाला. थांबा. ह्याच्यात पण घेतोय ना मी म्हणूनच. चलो आता हे अर्धा किलो पीठ घेतला. हां रेडी. आता ते पिठात तांबा तो कट झालो बघ पहिल्यापासून खाली ठेवा. आता काय ह्या पीठ कशासाठी तर त्या ह्या सगळं वडे सांगायचं. करण्यासाठी. तांबा ता नाही असं नाही, माझा आवाज नाही येणार. तो मुख्य भाई खया कोण? हे आमचो बाबलो भाई. बाबलो चुलीकडे, नाही ते काय चुलीच्या कानाकडे ऊब घेता तो. काय ते काय नाही रे.
तो तर थंड होतो, गारटला होतो. पाऊस पडता बाहेर तर तो ऊब घेतात. वर्षाबाई काय गेली. थांबत असं दाखव आधार करून. ए परत दाखव, आवाज नको. आता सांग. ए फुसफुस पीठ झालं. थांबा. 1 2 3 स्टार्ट. हे बघ, हे पीठ आता परिपूर्ण झालेलं आहे ढवळून. परिपूर्ण. हो. ओके. आता बटाट्याचे गोल हे करून थापायचे. थांबा. बांगड्यांचे आवाज ये ऐक जरा शिस्तीत. तोंड कशा वाजवतो माझा. हा काय झालं. आता तेल गरम होईपर्यंत वडे थापून घेणार तुम्ही. वडे झाकून घ्या. चला घ्या पटापट. मग जेवणापुरते आम्ही आता 5 वडे काढणं काय आपला आज मग 1 किलोचे एवढेच झाले. मी असून डायलॉग मारणार डायरेक्ट. तुम्ही फक्त मागसून कॅमेरा मागसून गजाली मारणारच गेलास. मग मागचूनच सपोर्ट सांगत नाही हा. कडक जॉईंट गेलो सपोर्ट करतो. तो काय तो पडणार होतो की नाही तसं ठेवू. काढले होते का दणके. कॅमेरा समोर बनवणं महत्वाचा. कॅमेरा समोरचा नको खालच्या हे पडद्याच्या पाठीमागची. नाचा का वडा झाला की घेऊन काय ते बघते शॉपिंग. बघा 3 कॅरेक्टर आहेत घरात. सगळे बुतुरच. आणि बघा मालवणी रायताची रेसिपी चालू आहे. काकांनी जोरच केली नाही हा रेसिपी करू. हा ते म्हणतात आम्ही मालवणी रायत्यावाले नाही आहोत, आम्ही कलर्स कोकणवाले आहेत म्हणून ते बुतुरत. मालवणी रायताच्या याच्यात समुद्रावरचे त्यांना सांग शायनी ते एक नंबर. काय ते फिरवणुकीचे जे पिक्चरचे स्टाईल होईल ना त्याच्यात ते एक नंबर. रील बनवण्यात. हा रील बनवण्यात बाबलो एक नंबर आहे. बाकी हा त्याच्यात ह्याची आहे. कोणी एखाद्या उद्या एखाद्या मीडिया आल्या नेमका काय येते काय ना आम्हाला रील करता येते. शूट करताना तुला मारला वडे थापले. चुका जास्त करून रीलची लय ही हो रील व्हायला बाबल्याक. बाबलो तसंच तो. मग चांगलं माझ्या नाही. हो पुष्पा हिला ते काय तुम्ही बोलत नाही. बाबल्याक बरोबर बोलला. बाबलो म्हणजे बाबल्याकच बोलला. पुष्पा काय आमच्याकडे कायम राहणार की म्हणतो का जरा आराम दिलास. आराम दिलास की हो भारी. आवाज नको. आता असे थापून घ्यायचे. परत दाखवा. थांब रे. शेंबडाचा आवाज. करू का आता सर्दी झाली असं बाबलो बसलो म्हणून. थांब ना. मोजत बसू नका. काय टाइमपास करतास. पटापट कसे करायचे ह्याच्यात. एकाच मालवणी राहतो तो एक शॉट नाही मिळालो. काही नाही मिळालो माका शॉट. यांच्या शेंबडाचा आवाजात त्याच्या आवाजात तकडच्या आवाजात एकदा मग दाखवा नीट. तू असे मळून घ्यायचे ते बघ असे मळून घ्यायचे नीट परत. हे बघ हा कॅरेक्टर बघा. भुतूर दुसरा कॅरेक्टर हा बघा दिसत कॅलेंडर झोपलेला मोबाईलवर. कॅलेंडर मोबाईल मध्ये. ही रेसिपी मागची गंमत ही वेगळीच आहे. वाट बघतात फक्त कधी होतात वडे. आणि वाजले 1 वाजून गेलो ना. चार केलास नाही ते थापूक दमलं असते. वडा लिलो मी जमले म्हटलं. हो वडा लिलो. वर्षी जेवण वाढायला की इकडे आपण वडा पडदे मागचे कलाकार. सेटअप सगळं आम्ही केलं. तू होतं जागेवर सेटअप करू. काय सांगता सेटअप तू रेडी होतो. तिन्ही भांडी ब्लेंडर सगळ्यात आणून ठेवले. बाहेर मिरची हा
मग काय मग रेसिपी का बनवायच्या नुसता करूच आणि फोडणे घालूच मी पण बरोबर. करू शकते. केलं त्या वर्षी आपण उद्या करूया. केलं नको यावर तेल आपला का बघूया. तापला तसा नाही तापला भाऊ. नाही कापला तापात का आग नाही. हा होई ना. शॉर्ट खराब होतात परत लागणार नाही. मला पुन्हा सांगेल या काय आवाज खटकुट का मस्तपैकी एक जर लेके आ वडापाव. मग बटाटे वडे होतात आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे मरणाची. तोपर्यंत मी सोडते रे. काय काय 4 आमका देते काढून जेव बोल. वाजले बघा 2 वाजले तुमच्या रेसिपीच्या टाइम. आम्ही उपाशी तुमच्या म्हणजे तू हस कशात जाऊचा. तू हस बेडरूम मध्ये आम्ही हे करत आहोत. ह्यो दाखवू गेलो हा फक्त कॅमेरा पुरतं. बघ काय नीट कर सगळा उडावलंच. ए आग बघ कसली पेटली. पेटू घेऊ गोबी भेटतोय कशाकडे गप. शेटअप. तर मी अशा प्रकारे रेसिपी आपली झालेली आणि मी आता तळणार आहे. हे बाकीचं काम झालेलं आहे यांचं. तेल तेल कसं तापवतात का तापला तर बघतात का बघा. खतरनाक. बघा यांचा टाइमपास बघा. पळवल्यान मग तीच काम होत त्यांका. रेसिपी कमी आणि पळवण्याचंच काम जास्त. जोक पण बसली असतील ते. तरी म्हटलं हे असो का गपचूप कसं होतात ना पटापट. भूक लागली मरणाची. ते काय ते जेवक गेले. मी गेले तर काय रेसिपी शूट कोण करणार. तर मित्रांनो ज्यांनी कोणी मालवणी रायताक सबस्क्राईब केलेलं नाही हा त्यांनी आधी पहिला जाऊन सबस्क्राईब करा. तर ही रेसिपी तुमका बघूक मिळत काय हो. हां आणि काका नवीन नवीन काय काय बनवित असतं. हां तो बघा भारी झाले आहेत. आतून रिप्लाय येलेलो बाबलू भुतू खाता. बघा टीम भुतू आहे ती. गावची टीम मुतू गेली आहे. करणारी टीम बाहेर आहे. गोल्टी येलो थांबा हो. खूप पूर्ण शॉट खराब झाला तो. हे बघा यासाठी काय हो चालू आहे. आणि हे बघा जेवण मोकळे झाले. हे बघा असं चालू आहे. काका एक तळून तळून दमले बटाटे वडे. हे बघा खादाड कंपनी. किती वेळ वाट बघ ना. पडद्यामागची खादाड कंपनी. झाले झाले आता खाऊन झाले. अजून परत काय झाले. अशा प्रकारे आमचे वडे झालेले आहेत. आता आम्ही टेस्ट करणार बघणार नाही आता टेस्ट कशी आली. अशा प्रकारे हिरड खाडी करून मी रेसिपी तयार केलेली आहे. आपण खायला की तुका तुमका खाल म्हणून मुद्या ठेवली. हिरड माझी गाडी आहे. झाली हो अशा प्रकारे रेडी रेडी झाली आहे. हा अशा प्रकारे रेडी झाली आता खाऊक रेडी. हा खाऊ रेडी झालेली आहे. हे बघा रेडी तुम्ही करा. रेडी तुम्ही झालास की हो झालो रेडी. अशा प्रकारे आम्ही आता खातो हिरड खाडी करून मी रवलंय आणि रेसिपी तयार तुम्ही करून अशा प्रकारे करा आणि लोकांना खाऊ घाला आणि आपण खावा. ओके आम्ही आता जेवूक बसताव. आमका जाम भूक लागली आहे. ही रेसिपी मालवणी रायता चॅनलवर नक्की जाऊन बघा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा. ओके चला मग पुढच्या वेळी येताच ना नवीन काहीतरी घेऊ. हो येणार. हा चला तोपर्यंत नमस्कार. बाय बाय. बाय बाय. ओके.